नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत। जगाच्या पाठीवर मध्ये आता आपण महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा आढावा घेऊया। रशियामध्ये रविवारी 890 तर शुक्रवारी 887 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय। गेल्या आठवड्याभरात 5 वेळेला सर्वाधिक कोरोना बळींची नोंद झालेली आहे। 14.60 कोटी लोकसंख्या असलेल्या रशियात कोरोनामुळे 2,10,000 रुग्णांचा बळी गेलाय, तर तरुणांना कोरोनाची वेगानं लागण होत असल्यानं आरोग्य कर्मचाऱ्यांनी म्हटलंय, आपण तरुण निरोगी मजबूत आहोत या विचारानं तरुण नागरिक लसीकरण करून घेत नाहीयेत, तब्येतीकडे दुर्लक्ष करतायत। कोरोना काळातल्या बळींपेक्षा 50% अधिक दफनविधी केले जात आहेत। दरमहा 120-130 जणांना दफन केलं जात होतं, आता आम्ही 200 जास्त दफनविधी करत असल्याचं स्मशानभूमीच्या प्रमुखांनी सांगितलेलं आहे। लंडनमध्ये 2 वर्षांनंतर पूर्ण मॅरेथॉन पार पडली, यामध्ये 40,000 धावपटू सहभागी झाले होते। ब्लॅक हेथपासनं बकिंगहम पॅलेस जवळच्या मॉलपर्यंतचं अंतर धावपटूंनी पार केलं। शर्यतीच्या आयोजनात कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करण्यात आलेलं होतं। चायना मेनलँडमध्ये रविवारपर्यंत 200 कोटी लसींचं वितरण करण्यात आल्याची माहिती आरोग्य विभागानं दिलेली आहे। 110 कोटी नागरिकांचं म्हणजेच लोकसंख्येच्या 78% नागरिकांचं लसीकरण पूर्ण झालंय। ज्यांचं लसीकरण झालेलं नाही अशा सर्वांनी 1 ते 7 ऑक्टोबर या सुट्ट्यांच्या काळात लसीकरण पूर्णपणे करून घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे। सुट्ट्यांच्या काळात नागरिक मोठ्या प्रमाणात प्रवासही करत असतात। न्यूझीलंडमध्ये वायकातो भागात दोघांना कोरोनाची लागण झाल्याचं उघड झालंय, त्यामुळे या भागात कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करावं लागणार आहे। हॅमिल्टन शहरात रहिवाशांना लसीकरणाचा आग्रह केला जात आहे, तर लसीकरणासाठी वॉक इन आणि चाचणी केंद्रांवर अतिरिक्त साठा ठेवण्यात आलेला आहे। सौम्य लक्षणं आढळली तरीही चाचणी करून घेण्याचं तसंच निगेटिव्ह रिपोर्ट येईपर्यंत विलगीकरणात राहण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलेलं आहे। इस्रायलमध्ये ग्रीन पास सर्टिफिकेट्सचा निषेध करण्यासाठी रस्त्यांवर उतरून आंदोलनं करण्यात आली। मध्य इस्रायलमध्ये लॅटर्न शहरात आंदोलकांनी लसीकरणाच्या सक्तीचा निषेध केला। ग्रीन पास म्हणजे काळा डाग असल्याचे फलक त्यांनी हातात घेतले। ज्यांना बूस्टर डोस मिळालाय किंवा अलीकडेच कोरोनामुक्त झालेल्यांना इनडोअर ठिकाणी प्रवेश करण्याची परवानगी मिळालेली आहे। इस्रायलच्या 90 लाख लोकसंख्येपैकी 34 लाख नागरिकांना फायझर बायोटेक लसीचा 3रा डोस मिळाल्याची माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेली आहे। दक्षिण कॅलिफोर्नियातल्या किनारपट्टीवर तेल पसरलंय, यामुळे प्रसिद्ध समुद्र किनाऱ्यांचं नुकसान झालंय, सोबतच जलचरांसाठी देखील ते धोकादायक ठरतंय। ऑरेंज काउंटीच्या पाण्यात किमान 1,26,000 गॅलन तेल सांडल्याची माहिती हंटिंग्टन बीचच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे। तेलामुळे काही पक्षी आणि मासे मृत्युमुखी पडल्याची बातमी द लॉस एंजेलिस टाइम्सनं दिलेली आहे। दक्षिण कॅलिफोर्नियामधल्या पाईपलाईनमधनं तेलगळती झाली नसल्याचं कंपनीकडून सांगण्यात येत आहे, पण ही गळती कुठून आणि का झाली याचा शोध आता घेतला जात आहे। हे तेल आता आणखी पसरू नये आणि पाणथळांना यापासून धोका पोहोचू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत। तेलाचा तवंग आणखी पसरू नये यासाठी जोरदार प्रयत्न केले जात आहेत। गेल्या काही वर्षांपासून तेलापासून पाणथळ, जलचर आणि समुद्राजवळचा भूभाग कसा वाचवता येईल यासाठी एक पथक काम करत आहे, त्यामुळे पाण्यावरचा तेलाचा तवंग हटवण्याचं आव्हान या पथकांसमोर आहे। ओमानच्या समुद्र किनाऱ्यावर रविवारी चक्रीवादळ धडकलं, ज्यामुळे जोरदार वारे वाहत होते। अतिवृष्टीमुळे एका लहान मुलाचा मृत्यू देखील झाला। शाहीन चक्रीवादळामुळे ओमानमध्ये रविवारी रात्री पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलेला होता। राजधानीपर्यंत हे चक्रीवादळ धडकेपर्यंत 110 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहत होते। ओमानमध्ये जोरदार पावसामुळे 3 जणांचा मृत्यू झाला, यात एका लहान मुलाचा समावेश आहे। पाऊस झाल्यानंतर या वादळाची तीव्रता काहीशी कमी झाली, पण या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली, काहींना आपापली घरं रिकामी करावी लागली। स्पेनचे पंतप्रधान पेड्रो सांचेज यांनी ज्वालामुखीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांसाठी मदतीची घोषणा केलेली आहे। ज्वालामुखीमुळे प्रभावित जागेची पंतप्रधानांनी पाहणी केली आहे।
206 मिलियन युरोजची आर्थिक मदतही दिली जाणार आहे। पंतप्रधानांनी तिसऱ्यांदा या ठिकाणचा दौरा करून इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय। अफगाणिस्तानच्या राजधानी काबूलमध्ये एका मशिदीच्या बाहेर एक मोठा बॉम्बस्फोट झाला। या स्फोटात कित्येक नागरिक ठार झाल्याचं तालिबानच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय। अमेरिकेचं सैन्य माघारी गेल्यानंतर देशात झालेल्या हल्ल्यांपैकी हा सगळ्यात मोठा आणि शक्तिशाली असा स्फोट होता। या स्फोटात जखमी किंवा मृत्युमुखी पडलेल्या लोकांमध्ये कोणत्याही सैनिकांचा समावेश नाही। देशातल्या सामान्य आणि निर्दोष नागरिकांचा यात बळी गेल्याचं तालिबानच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय। पण तालिबानच्या प्रवक्त्यांनी स्फोटात ठार झालेल्यांचा आकडा सांगण्यास मात्र स्पष्टपणे नकार दिलाय। अफगाणिस्तानमधनं आपापल्या नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढण्याची प्रक्रिया काही देशांनी पुन्हा एकदा सुरू केलेली आहे। कतार हा देश आपल्या नागरिकांना अफगाणिस्तान बाहेर काढण्यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना करत आहे। कतारनं अद्यापही अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या काहीशे नागरिकांपैकी सुमारे 235 नागरिकांना विशेष विमानानं माघारी आणलेलं आहे। यासाठी कतारनं काबूल ते दोहा या दरम्यान 2 खास विमानं चालवली। कतारमध्ये आलेल्या नागरिकांमध्ये काही अफगाणी नागरिकांचा सुद्धा समावेश आहे। इटलीतल्या मिलानच्या नागरी भागात रविवारी एक विमान कोसळलं। यामुळे लगेचच मोठी भीषण अपघाताची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली। 2 ते 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर विमानाच्या अपघातानंतर लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं। मिलानजवळच्या इमारतीत विमान कोसळल्यानं झालेल्या आगीवर नियंत्रण यशस्वीपणे मिळवलं गेलं। मात्र या दुर्घटनेत 8 जणांचा मृत्यू झालाय। हे एक लहान खासगी कंपनीचं विमान होतं। इटालियन न्यूज रिपोर्ट्समध्ये म्हटलंय की विमानात असलेले सगळेच जण मृत्युमुखी पडलेले आहेत। उत्तर चिलीमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश केलेल्या स्थलांतरितांच्या संख्येत वाढ झाल्यानं निर्माण झालेल्या संकटाच्या दरम्यान देशातल्या स्थलांतरितांना चांगल्या उपचारांची मागणी करण्यासाठी अनेक लोकांनी रविवारी सॅन्टियागोमध्ये मोर्चा काढला। आंदोलकांनी झेंडे आणि बॅनर्स धरत जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली। राष्ट्रीय स्थलांतरित समन्वयकांनी या आंदोलनाचं आयोजन केलं होतं। प्रवक्त्या कॅटलिना वॉश कारकुरो यांच्या मते उत्तरेकडील शहरांमधलं स्थलांतरितांचं संकट सरकारच्या निष्काळजीपणामुळे ओढवलेलं आहे। 3 ऑक्टोबर 2013 मेडिटरेनियन समुद्रातील सर्वात भयंकर अशी स्थलांतरिताच्या जहाज दुर्घटनेनंतर आता 8 वर्षांनी शेकडो स्थलांतरित आणि आश्रय इच्छिणारे इटालियन बेट लॅम्पेडुसावर दाखल झालेले आहेत। हे स्थलांतरित विशेष करून लिबिया आणि ट्युनिशियामधनं आलेले आहेत। रविवारी आलेल्यांमध्ये इटालियन पुरवठा जहाजानं वाचवलेल्या अनेक लोकांचा समावेश होता। या सर्वांना लॅम्पेडुसाच्या बाहेर इटालियन अधिकाऱ्यांकडे हस्तांतरित करण्यात आलं। एक स्थलांतरित इतका थकलेला होता की बोटीवरनं उतरताना तो पाण्यात पडला। आपत्कालीन कर्मचाऱ्यांनी या व्यक्तीला पाण्याबाहेर काढलं आणि त्याला ॲम्ब्युलन्समधनं हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय। मेडिटरेनियन मधल्या सर्वात प्राणघातक स्थलांतरित शोकांतिकांपैकी एक 2013 जहाज दुर्घटनेमध्ये जीव वाचलेल्या स्थलांतरितांनी 368 जीव गमावलेल्यांच्या स्मरणार्थ रविवारी एका छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं। लॅम्पेडुसा या इटालियन बेटातल्या रहिवाशी देखील यामध्ये सहभागी झालेले होते। 3 ऑक्टोबर 2013 दुर्घटनेतल्या मृतांपैकी बरेच जण हे इरिटेरियन आणि इथिओपियन होते। किनाऱ्यावर पोहोचण्याचा प्रयत्न करत असताना ही बोट उलटली आणि बुडली तेव्हा हे अनेक लोक अडकून पडलेले होते। सुमारे 12 दशलक्ष फाईल्सची पडताळणी केल्यानंतर जागतिक नेते, शक्तिशाली राजकारणी, अब्जाधीश, सेलिब्रिटीज, धार्मिक नेते आणि औषध विक्रेते यांची लाखो रुपयांची बेहिशेबी मालमत्ता असल्याचं समोर आलेलं आहे। या सगळ्यांची ही मालमत्ता आणि संपत्ती जगभरातल्या 14 वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवण्यात आल्याचीही माहिती मिळतीये। इंटरनॅशनल कन्सोर्टियम ऑफ इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्टनं रविवारी प्रसिद्ध केलेल्या अहवालात 117 देशांमधील 150 मीडिया हाऊसेसमधल्या 600 पत्रकारांचा या यादीमध्ये समावेश आहे। जगाच्या पाठीवर मध्ये वेळ झाली एका ब्रेकची। बघत रहा न्यूज 18 लोकमत। ब्रेक नंतर जगाच्या पाठीवर मध्ये आपण इतरही काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा आढावा घेऊया।
जर्मनीतल्या पुढील सरकारच्या स्थापनेवरील चर्चा सध्या सगळ्या देशभरामध्ये सुरू आहे। अशाच एका चर्चेत रविवारी सामील झालेल्या लोकांच्या सर्वेक्षणानुसार नव्या सरकारसाठी हे वातावरण सकारात्मक आहे। एसपीडी अर्थात सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ जर्मनी आणि एफडीपी अर्थात फ्री डेमोक्रॅटिक पार्टीच्या सरचिटणीसांनी संभाव्य सरकार स्थापनेवरच्या पहिल्या सर्वेक्षणाचं स्वागतही केलंय। एसपीडीचे सरचिटणीस लार्स क्लिंगबिल म्हणालेत की अँजेला मर्केल यांच्या 16 वर्षांच्या सत्ता स्थापनेनंतर आता बदलाची मोठी गरज आहे। फ्लॉरिडातल्या महाविद्यालयीन बेपत्ता विद्यार्थिनीचा मृतदेह सापडलाय। ऑरेंज काउंटीमध्ये मिया मार्कोना हिचा मृतदेह एका इमारतीजवळ सापडल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं। मेंटेनन्स विभागातल्या कर्मचाऱ्यानं तिची खोली उघडण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच दिवसापासून तिचा शोध लागत नव्हता। हा कर्मचारीच मुख्य संशयित असल्याचं बोललं जात आहे। अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी रविवारी डेलावेअरमधल्या त्यांच्या मूळ गावी असलेल्या चर्चमध्ये उपस्थिती लावली। ब्रँडीवाईन रोमन कॅथलिक चर्चमधनं आपल्या कुटुंबासह त्यांच्या सुरक्षा अधिकाऱ्यांसह ते बाहेर पडताना दिसले। शनिवारी बायडन डेलावेअरमध्ये पोहोचले त्याआधी आपल्या देशांतर्गत अजेंड्यातल्या दोन महत्त्वाचे आधारस्तंभ असलेले कायदे मंजूर करण्यासाठी जे काही शक्य होईल ते करण्याचं वचनही त्यांनी दिलं। परंतु बायडन यांनी त्या संदर्भातील नवीन मुदत नेमकी किती असेल त्याबद्दल बोलणं मात्र टाळलं। नव्या शस्त्रास्त्रांच्या अनावरण कार्यक्रमानं दक्षिण चीनच्या झुहाई शहरात एअर शो चायना 2021 रविवारी संपन्न झाला। शो दरम्यान लष्करी विमानांपैकी J-16D या विमानानं लष्करी अभ्यासकांचं तज्ञांचं लक्ष वेधून घेतलं। इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर जेट J-16D जे रडार जाम करण्यासाठी आणि विमानविरोधी प्रणाली नष्ट करण्यासाठी डिझाईन केलेलं आहे। J-16D हे J-16 या विमानाचं एक रूप आहे। J-16D मुख्य काम म्हणजे शत्रूचं रडार आणि जमिनीवर आधारित हवाई संरक्षण नेटवर्कच्या इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांना अडथळा आणणं, त्यांची ठिकाणं शोधणं आणि नंतर त्यांना नष्ट करण्यासाठी रेडिएशन विरोधी क्षेपणास्त्र प्रक्षेपित करणं ही असल्याचं तज्ञांचं मत आहे। जर्मनी एकीकरणाच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त रविवारी रात्री पूर्व जर्मन शहर असलेल्या हॅल इथं एक नेत्रदीपक मल्टीमीडिया आणि ड्रोन शो आयोजित करण्यात आलेला होता। संगीताच्या सोबतीनं गेबिचेनस्टाईन हा किल्ला 300 रंगेबिरंगी दिव्यांनी प्रकाशित झाला आणि 200 ड्रोन्सनं आकाशात कलात्मक रचना तयार केल्या। या कार्यक्रमासाठीची जबाबदारी जेन्स हेलेन कोएटर यांच्यावर होती, ज्यांनी जेनिफर लोपेज आणि कोल्ड प्ले सारख्या कलाकारांसाठी, चीन आणि रशियातल्या ऑलिम्पिक समारंभांसाठी आणि जगभरातल्या इतर काही हाय प्रोफाईल शोचं डिझाईन केलेलं आहे। पूर्व आणि पश्चिम जर्मनीच्या एकीकरणाच्या 31व्या वर्धापन दिनी जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मर्केल यांनी रविवारी म्हटलंय की जर्मन लोकांनी लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी रोजच्या रोज काम केलं पाहिजे। अँजेला मर्केल यांच्या मते लोकशाहीच्या यशाला गृहीत धरलं जाऊ नये। मर्केल यांनी त्यांच्या पक्षाच्या एका राजकीय व्यक्तीची हत्या, हॅलमधल्या सिनेगॉगवर झालेला हल्ला आणि अलीकडेच गॅस स्टेशनच्या कारकुनावर घातक गोळीबाराची झालेली घटना, या घटना अशा आहेत की ज्यामुळे जर्मन समाजात मूलगामीपणा वाढत चालल्याचं दिसतंय असं त्यांनी म्हटलेलं आहे। लॉरियालच्या आयकॉनिक घोषणा असलेल्या बिकॉज यू आर वर्थ इट चं 50वं हे वर्ष आहे। फ्रेंच ब्युटी हाऊसनं रविवारी दुपारी 2017 नंतरचा चौथा रनवे शो साजरा केलाय। हा कार्यक्रम महिला सक्षमीकरणासाठी समर्पित होता आणि लॉरियालच्या प्रशिक्षण कार्यक्रमाला पाठिंबा देणारा होता। लॉरियालसाठी विविधता ही आणखी एक प्रमुख थीम आहे की सौंदर्य हे सर्व शेप, साईज आणि वयात असतं आणि या थीमसाठी मॉडेलिंग केलेल्या मॉडेल्सच्या निवडीमधून सुद्धा हेच दिसून येतं असं लॉरियालकडून सांगण्यात आलंय। जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय यांनी रविवारी बसमान पॅलेसमध्ये जागतिक बँकेच्या समूहाचे अध्यक्ष डेव्हिड मलपास यांचं स्वागत केलं। यावेळेला दोघांमध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा झाली। चर्चेदरम्यान अब्दुल्ला यांनी जॉर्डननं जुलैमध्ये मांडलेल्या प्राधान्यक्रमांबद्दल जागतिक समुदायाकडनं मिळालेल्या प्रतिसादाबद्दल समाधान आणि कौतुक व्यक्त केलं। अर्थव्यवस्थेची लवचिकता आणि क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न होत असल्याचं यावेळेला राजे अब्दुल्ला यांनी सांगितलंय। पर्यटन, ऊर्जा, वाहतूक, रोजगार निर्मिती, व्यवसाय आणि गुंतवणुकीच्या वातावरणाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं।
येमेनमधल्या अल महरा प्रांतातल्या एका गूढ विहिरीच्या तळापर्यंत पोहोचण्यात ओमान केव्ह एक्सप्लोरेशन टीमच्या सदस्यांना मोठं यश मिळालंय. बाडो विहिरीला वेल ऑफ हेल असंही संबोधलं जातं. दोरखंडाच्या सहाय्यानं हे पथक 328 फूट विहिरीच्या तळापर्यंत पोहोचलं. विहिरीच्या तळाशी त्यांना मृत प्राणी सापही आढळले. काही मोतीही त्यांना विहिरीत सापडले. भूगर्भातल्या विहिरीतला धबधबा मोती यासारखा नैसर्गिक ठेवा सापडल्यानं या विहिरीबद्दलचे जे गैरसमज आहेत, ज्या दंतकथा आहेत, त्या आता दूर होण्यास मदत होऊ शकेल. सर्वोत्कृष्ट भित्तीचित्रकार सध्या साओ पावलोमध्ये एकत्र आले. शहरातल्या कार्यालयीन रहिवासी इमारतींवर कलाकृती साकारल्या जात आहेत. एकेकाळी सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानामुळे पोलिसांना बोलवावं लागत होतं, अशा जागेची आता वेगळी ओळख निर्माण करण्याचा हा प्रयत्न असल्याचं या सगळ्या कलाकारांचं म्हणणं आहे. नो टाईम टू डाय या बॉन्ड सिनेमाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. आतापर्यंत ज्या अभिनेत्यांनी जेम्स बॉन्डची भूमिका साकारली आहे, अशा अभिनेत्यांचे मेणाचे पुतळे सुप्रसिद्ध अशा मदाम तुसॉमध्ये पाहता येणार आहेत. डॅनियल क्रेग, शॉन कॉनरी, जॉर्ज लेझंबी, रॉजर मूर, टिमथी डाल्टन, पियर्स ब्रॉसनन यांचे पुतळे आता कायमस्वरूपी पाहता येणार आहेत. या सगळ्या महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडींसह जगाच्या पाठीवर मध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त न्यूज 18 लोकमत.